सरांना पण काहीतरी लागलं असं वाटतंय. सर ट्राय करतात बघा. काहीतरी लागलाय. ग्रुपर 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 इकडू. दर फेरीप्रमाणे मित्रांनो काही नाही काय आतरंगी मासा आपल्यालाच लागते बघा. पाकाट. भावेश उज्जव मॅन काहीतरी लागलाय पेट. ए ढोमा ढोमा. आणि या खडपावर भावेशची पहिली कॅच. खतरनाक भावेश. मस्त आहे ना ढोम्याची साईज. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा PM फिशिंग या चॅनलवर. तर मित्रांनो खूप दिवसानंतर आज आम्ही जाणार आहोत ज्या ठिकाणी आपण नेहमी जात असतो. तर मित्रांनो आज आपल्यासोबत स्पेशल गेस्ट आहेत. कोण आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच समजेल. आणि आज खूप जण आहेत आपले, खूप मित्र येणार आहेत आजच्या दिवशी सोबत. आणि आजची ट्रिप काढण्याचा असा कारण आहे मित्रांनो का आता तुम्हाला जसं का माहितीच आहे आता पावसाला पण येणार आहे. त्यामुळे तिकडं आपल्याला ज्या ठिकाणी चाललो आहे तिथं जायला नाही भेटणार. पावसामध्ये बोट नाही लागू शकत. बघूया आता आपल्यासोबत आज कोण कोण आहे. तर मित्रांनो ही व्हिडिओ खूपच धमाकेदार होणार आहे. थोडी पण व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि आज आपल्यासोबतचे पार्टनर बघा इथं सगळं सामान उतरवलं आहे. आणि सर्वजण आल्यावर तुम्हाला एकदाच आमचे पार्टनर दाखवतो का कोण कोण आहेत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहू. चला आता सगळेजण आल्यावर भेटू आपण. तर मित्रांनो आता आपण आलोय बोटीमध्ये बसलोय. आणि आता एक मोठा प्रॉब्लेम झालाय का आपल्याला बेट जास्त काय भेटलाच नाही. जितका भेटलाय त्याच्यामध्येच आता फिशिंग करायला लागेल. आणि आज मेंबर बघा किती पूर्ण आहे बघा. हे बघा ही सगळे मेंबर इकडे बसलेत. आणि कुठल्याही फिशिंग ट्रिपला सुरुवात करण्यात अगोदर गणपती बाप्पा काशा खडप जस्ट पोचलेलो आहोत मित्रांनो. तुम्ही बघू शकता समोर काशा खडप. आणि पाणी खूप रफ असल्यामुळे आपली होडी लागू शकत नाही म्हणून बोटीमधूनच बेट फिशिंग करतो. आणि इथं तुम्ही एक चेहरा बघत असाल आपले शिक्षक सर मित्र. त्यांनी केली आजच्या दिवसातील पहिली सुरुवात. सर काय लागला? ढोमा. छोटासा एक ढोमा लागलाय ठेवलाय पेटीमध्ये. विरेश दादा सेकंड कॅच तुझी कॅच दाखव लोकांना दिसली पाहिजे ना. इथं बघा समुद्री साप. हा बघा हा सरांना लागला ढोमा. या सरांना मस्त. आणि विरेश दादा ते लागलाय. आणि मित्रांनो आजच्या आपल्या फिशिंग ट्रिप स्पेशल आहे. ही शेवटची ट्रिप आहे या वर्षातली कारण का आता पावसाला चालू होणार आहे. आणि 3-4 गेस्ट 4 पण 5-6 गेस्ट असतील ना. आज नवीन गेस्ट आहेत. तुम्हाला कोण आहे ते दाखवतो बघा. हा बघा हा पहिला मित्र. नाव सांग. भावेश म्हात्रे. गाव कुठला? कुटारी. कुटारी गावचा अँगलर भावेश म्हात्रे आज आपल्यासोबत उरणमध्ये फिशिंगला काशा खडपाजवळ. खूप दिवसापासून आपल्या इच्छा होती का आपल्यासोबत फिशिंगला. कसा वाटतंय भावेश आज? मस्त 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 वाटतंय ना. मस्त एकदम. बघा हा दुसरा. हा आमच्या गावातलाच आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल. नाव सांग. विलास मडवी. विलास मडवी नवीन अँगलर आहे गावठाण आमच्याच गावातून. आणि बेट फिशिंग आता शिकतय. आणि आपला एक तिसरा मित्र हा बघा. दादा तू कुठून आलास? तुझा गाव सांग. माझं नाव तुषार सोनवणे. आलोय वसईवरून. वसई मुंबई. मुंबई वसईवरून आलाय. आणि सकाळी किती वाजता घरात निघालास? सकाळी मी 5 वाजता निघालोय घरातून. 7:30ला पोहोचलो इकडे. बघा मित्रांनो सकाळी 5 वाजता घरातून निघलाय. फिशिंगची आवड असावी तर अशी. आपल्या भावाला कायच माहिती नव्हता. कायच नव्हता ना माहिती फिशिंग. बघा आता आलाय. दुसरी फेरी असेल ना तुझी फिशिंग साठी कुठे तरी म्हणजे
हो पहिल्यांदा तुमच्या इथे गेलेला, तिकडे गेलेलो. कायच नॉलेज नव्हता. व्हिडिओ बघून बघून दादाला हा इतका उत्साह झाला का त्यांनी रॉड पण घेतला नवीन आणि रील पण सगळा सेटअप घेतलाय. आणि बेट फिशिंग काय असतं ते शिकण्यासाठी आज आपल्यासोबत आलाय. आज आपल्यासोबत दादा आलेला आहे. आणि खूप जण असे आहेत का, हे बघा हे पण 2 मेंबर. दादा तुम्ही कुठून आहात? अविनाश घरात डुंगी. आणि तुम्ही? संकेत पाटील डुंगी पारगाव. हे बघा हे पनवेल साईडना 2. म्हणजे आज आपल्यासोबत बहुतेक सर्व भागातून आपली मित्रमंडळी आले. मित्रांनो व्हिडिओ खूपच छान होणार आहे. मच्छी तर लागणारच आहे. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकन ऑलवर करा जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईल स्क्रीनवर पहिल्यांदा येतील. तर सर्वजण आता फिशिंगसाठी बसलेत. तर आजच्या दिवसातील हिरो कोण ठरणार आहे? सुरुवात तर सरांनी आणि विरेश दादांनी केलेली आहे. ही आपली सर्व मंडळी. सरांना पण काहीतरी लागलं असं वाटतंय. सर ट्राय करतात बघा. घ्या रिट्रीव सोडू नका. काहीतरी लागलाय. ग्रुपर नहीं खतरनाक. ही बघा मजा कशी. पंटूस नाही ताम इंग्लिश. मित्रांनो या माशाचं नाव आहे फिंगर मार्क स्नॅपर. म्हणजे हिला ताम बोलतात, पिवळी ताम. बघू शकता सरांची सेकंड कॅच. एकच नंबर सर. मस्त सराई एनर्जी दिली. म्हणजे आता एनर्जी ड्रिंक प्यायची गरज नाही. एवढ्या उन्हामध्ये फिशिंग चालू आहे बघा. तर ही बघा मित्रांनो सरांची दुसरी कॅच. फिंगर मार्क ताम. मस्त ताम लागलेली आहे. आता आपण एक सरांचा फोटो घेऊ. अजून एक लागलाय आपला डुंगीचा मित्र संकेत. त्याला पिवला ढोमा लागलाय. राजू कुठलं मच्छी आहे? टेंगना आलाय. टेंगना. दर फेरीप्रमाणे मित्रांनो काही नाही काय आतरंगी मासा आपल्यालाच लागते बघा. पाकाट. आतरंगी पाकट. ही माझी हँडलाईनला दुसरा पाकड आहे. अगोदर आलतो तेव्हा पण एक लागलेला. तो थोडा मोठा होता. त्यामुळे छोटा आहे बघा. पाखट पिल्लू आहे. सोडतंय याला परत. नको येऊ. हा बघा पाखट मित्रांनो. एक छोटासा पिल्लू आहे म्हणून सोडून देत आहे. काय लागले? बघा मित्रांनो आताच हेकरू लागलाय. हा बघा हेकरू आपल्या शेप तर मित्रांनो आता झालाय जेवाचा टाइम. आपल्या अर्धी मंडळी तुम्ही बोटीच्या केबिन मध्ये बघू शकता. म्हणजे ऊन लागून थकलन. सगळं सूर्यवंशमच्या खीर खाऊन आलं. तुम्हाला दाखवू शकत नाही. झाला जेवाचा टाइम. मी 5 जण जेवायला बसलो. त्यांची कॅपॅसिटी नाही सांगता जेवायची. कारण का थोडा प्रॉब्लेम आहे. बघा आम्ही जेवायला काय आणलाय बघा. भाकऱ्या, चिकन, अंडी आणि ही तळलेला जिताडा आहे 12 मुंडी. हे बघा हे आपले 2 पार्टनर इथे जेवायला बसलेत. आहे की इथं फिर्यादा. कशी टेस्ट आहे जिताड्याची? सुपर. 1 नंबर. जिताड्याची बोटी भावेशने आणलेली आहे. बर्थडे स्पेशल भावेश कडून पार्टी आली जिताड्याची. पण त्याची हल्ली विकेट पडलंय. चला या तुम्ही पण जेवायला. तर मित्रांनो आता जसं का तुम्ही बघत आहात होडीमध्ये सकाळपासून फिशिंग करत होतो. जास्त काय लागला नाही. सरांना एक तांब लागलेली आणि बाकीच्यांना कोणला काय लागला. अर्धी मच्छी दाखवली पण नाही. शिंगाल्या लागत होत्या. मला एक लागली शिंगाली. एक हेसाल लागलेली. हेसाल गेली. टाकली मी परत. आणि आता उतरलो या खडकावर. तुम्हाला हा खडक माहिती असेल. इथं बघा संपूर्ण आपली पब्लिक जे जेवले नव्हते मगाशी ती जेवायला बसलेत. सगळी जण आलेत. तर बघू इथं फिशिंग करून काय भेटते का. भेटला तर तुम्हाला नक्कीच दाखवू. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक करत राहा आणि व्हिडिओ शेअर करत राहा. बघूया आता पुढं डायरेक्ट.
भावेश उज्जव मॅन काहीतरी लागलाय पेट ए ढोमा ढोमा आणि या खडपावर भावेशची पहिली कॅच खतरनाक भावेश मस्त आहे ना ढोम्याची साईज मस्त मस्त लागला अजून एक लागलाय मिस झाला गेम चालू झाली मस्त र एक लागला तो बघो तो उकला उकप होता का नाही झाला बघ मस्त कंप्लीट लिफ्ट मध्ये तर मित्रांनो आता आपल्याला फिशिंग करून बराच टाइम झाला व्हिडिओ काही एवढी जास्त मी शूट केली नाही जो तो मच्छी पकडताना दिसत असेल तुम्हाला पाठीमागे बघू शकता एवढी जण आहेत या साईडला आहेत काही जण आणि सर्वांना मच्छी लागली काही नाही काय तुम्हाला दाखवतो पण मिनी काय पकडलाय मिनी काय केलाय तर बघा आधी तुम्हाला दाखवतो मग तुम्ही बघा दर फेरीला मी इथं आलो ना का ते काढण्याचा प्रयत्न करतो बघा काय आता हे आहे ती जागा सर्वजण फिशिंग करतात मिनी माझा रॉड तिथे ठेवला इथे आणि इथं बघा काय केलं काय आहे कॉमेंट करून नक्की सांगा कोणाकोणाला ओळखत असेल काय आहे बाटलीमध्ये भरून ठेवला आहे एवढी बाटली भरले पूर्ण अशी याच्यामध्ये मासा ठेवला आहे शिंगाली एकदम फ्रेश आत्ताच लागली वाटतं पोत आहे ज्याने त्यांनी ज्याची त्याची मच्छी ठेवली बाजूला आणि आता इथं बघूया यांना काय लागलाय हे अँगलर सर्व बघू शकता बसलेत वेट फिशिंग करतात अर्धे तिथे बसलेत आता काय लागते कोणला तर मित्रांनो ही बघा बऱ्याच टायमानंतर कारण का मी शिपरीचं गोलं फोडत होतो कालवा फोडत होतो तुम्ही तर बघितलं असाल बाटलीत ठेवली तेव्हापासून आता पहिलीच रॉड हातात घेतली आणि पहिलीच शिंगाले कधीपासून गप बसल्यात कोणलाच काय नाही कालवण काढली पहिलीच आपला आताच तसं आहे ना आल्या काहीतरी पाहिजे ही माझी दुसरी शिंगाली मगातपासूनची बघू आता हे काढून ठेवते तर मित्रांनो व्हिडिओचा एंड करायचा विसरूनच गेलो होतो कारण का तिथं काही जास्त शूट करायला भेटला नाही मित्रांनो खूप मल्टीज असलेली तिथं शेवाल साचलेली जिथं उभा राहायच्या जागेवर मित्रांनो एकाचा फोन पण पाण्यामध्ये पडला त्याच्यामध्ये थोडीशी भीती वाटत होती फोन खिशातून बाहेर काढायला जितका शूट करता आला तितका शूट केला मित्रांनो तुम्हाला दाखवला काय काय मासे पकडले कालवाचे गोले काढले मित्रांनो ओव्हरऑल व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ होती स्पेशल आपल्या सबस्क्रायबर आपले 4-5 सबस्क्रायबर आलते ते कधीपासून बोलत होते का तुमच्यासोबत फिशिंगला जायचं आहे तर टायमिंग पण भेटत नव्हता एवढा पण आता एक ट्रिप करूनच टाकली आपल्या सबस्क्रायबरांच्या सोबत तर मित्रांनो ओव्हरऑल ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल आयकॉन ऑलवर करा आणि इथे इंस्टाग्रामचा आयडी येत असेल इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे तिथे जा इंस्टाग्रामवरती फॉलो करा कारण का मित्रांनो आता आपल्या येणाऱ्या व्हिडिओ खूपच धमाकेदार होणार आहेत अर्ध्यानं आता हा बॅकग्राऊंड बघून समजला पण असेल का मी कुठल्या व्हिडिओच्याबद्दल बोलतो आहे मित्रांनो येणारे व्हिडिओ खूपच धमाकेदार होणार आहेत त्याचं आता काम चालू आहे तिथंच मी बघायला आलो आहे का काय हालचाल आहे तर अपडेट पाहिजे असतील तर इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा तर चला भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत तिथपर्यंत बाय बाय